Hello friends, welcome to my channel Bhaskaracharya Math Science Online. Today we are going to see the important topic of your 10th standard, that is the human evolution. In earlier video, I have shared with you the information regarding the morphological evidences, that is heredity and evolution, and what are the evidences as far as the evolution is concerned. Now, keeping into this mind, today we are going to see the actual human evolution, that is how the human has evolved. So, before going into much detail about this human evolution, I want to share with you some more important concepts, more important information. As I said in the earlier videos, that I have made these videos keeping in mind 10th English medium and semi-English medium. So sometimes I may speak in Marathi or in English so that you will get the complete idea as far as the concept is concerned. This is because that I believe that as far as the science is concerned, language should not be the barrier, and therefore understanding is much more important than the text part. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ह्यूमन इव्होल्यूशन वरती बोलणार आहोत. ह्यूमन इव्होल्यूशन याचाच अर्थ मानवी उत्क्रांती. तुम्हाला माहिती आहे का की मानवाची उत्क्रांती कशी झाली, किती वर्ष लागली त्याची उत्क्रांती होण्यासाठी, कोणकोणत्या अडचणींमधनं मानवाला जावं लागलं, ह्या सगळ्याचा अभ्यास आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मग एका अवस्थेमधून दुसऱ्या अवस्थेमध्ये मानवाला जाण्यासाठी लाखो वर्ष लागले, करोडो वर्ष लागले, आणि हे एका दिवसात घडलं नाही, एका रात्रीत घडलं नाही, एका वर्षात घडलं नाही, तर लाखो करोडो वर्ष हे मानवाची उत्क्रांती किंवा प्रत्येक सजीवाची उत्क्रांती होण्यासाठी लागली. तर मग अशा पद्धतीनं मानवाची उत्क्रांती कशी झाली हे पाहायला तुम्हाला आवडेल ना. तर चला तर मग आपण पाहूयात की कशा पद्धतीने मानवाची उत्क्रांती झाली. पृथ्वीची उत्पत्ती झाली तेव्हा मानवाची उत्क्रांती झाली नव्हती. त्यावेळेस सर्वात प्रथम हा अमिबा, पॅरामेसियम, युग्लिना यासारखे सूक्ष्मजीव हे पृथ्वी तलावरती आले. आणि गेल्या वर्षी आपण 9वी मध्ये जसं बघितलं, इनव्हर्टिब्रेट क्लासिफिकेशन बघितलं की ज्याच्यामध्ये प्रोटोझोआ पासून ते पार पोरीफेरा, सिलेंट्रेटा हे सगळ्यांचा आपण अभ्यास केला. तर त्या प्रोटोझोआ मध्ये येणारे अमिबा, युग्लिना, पॅरामेसियम हे सगळे समुद्रामध्ये आढळणारे, मराईन वॉटर मध्ये आढळणारे असे हे प्राणी होते. मग अशा ह्या प्राण्यामध्ये हळूहळू हळूहळू काय झालं, तर त्यांच्यामध्ये प्रजनन क्षमतेनुसार त्यांची संख्या वाढत गेली आणि एक स्टेज अशी आली की त्यांची संख्या प्रचंड झाली. त्या ठराविक भागामध्ये ते ॲनिमल्स त्यांची संख्या जास्त झाल्यामुळे तिथं त्यांना सस्टेन करणं, तिथं त्यांना जगणं हे अवघड होऊ लागलं. म्हणून मग त्यातले काही प्राणी हे मॉडिफाय झाले, त्यांच्यामध्ये काही विकास झाला आणि हा विकास होऊन काही हे पुढच्या स्टेपमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ पोरीफेरामध्ये गेले, काही सेलेंट्रेटामध्ये गेले, काही एकानोडर्माटामध्ये गेले. अशा पद्धतीनं हळूहळू हळूहळू उत्क्रांती होत गेली आणि त्याच्यापासून मग हे इव्होल्यूशन हे ॲज सच असं सुरू झालं. म्हणजेच काय, तर ज्या प्राण्यामध्ये स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याची क्षमता होती त्यांच्यामध्ये बदल झाला, त्यांचा विकास झाला आणि त्यांची उत्क्रांती झाली. तर त्यामध्ये काही प्राणी असे राहिले की जे आहे त्याच स्टेजमध्ये राहिले. त्यामुळे म्हणजे त्या स्टेजमध्ये राहिले ते त्याच फायलममध्ये राहिले
पोरिफेरामध्ये राहिले किंवा प्रोटोझोआमध्ये राहिले. तर ज्यांच्यामध्ये बदल झाला ते पुढे वाढत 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 जाऊन पुढे नंतर मग पुन्हा त्यांचा विकास झाला. आता हे झालं म्हणजेच काय, त्याच्यामध्ये एक मला छोटीशी तुम्हाला एक अनुभव सांगावासा वाटतो. एक उदाहरण म्हणून तुम्हाला देतो की असं समजा की एक नवरा बायकोचं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये 4 मुलं आहेत. 4 मुलं आणि नवरा बायकोचं हे कुटुंब एका छोट्या घरामध्ये राहतं. हळूहळू हळूहळू मुलं मोठे होत गेले, त्यांना सर्व्हिस मिळाल्या, त्यांचं अर्थार्जन सुरू झालं. मग त्यातल्या पहिल्या मुलाचं लग्न झालं. हळूहळू ते घर कमी पडायला लागलं. मग तो मुलगा वडिलांना काय म्हणाला की बाबा आता आपलं घर कमी पडतंय तर आपण एक दुसरं घर घेऊया. म्हणून मग त्या मुलांनी दुसरं घर घेतलं, पण पहिल्या घराची त्यांनी त्याचं नातं तसंच ठेवलं. जसजशी वेळ पुढे पुढे गेली तस तसा दुसरा मुलगा, तिसरा मुलगा यांची लग्न झाली, त्यांनी पण दुसरी घरं घेतली, ते पण त्यांच्या घरामध्ये राहायला लागले. परंतु प्रत्येकाने आपल्या मूळ घराशी असलेलं नातं हे तसंच ठेवलं. विकास झाला त्यांच्यामध्ये. ज्यांच्यामध्ये नवीन घर घेण्याची क्षमता होती त्यांनी नवीन घर घेतलं, नवीन घरामध्ये राहिले, त्यामुळे त्यांचा विकास झाला. चौथा जो मुलगा होता तो जरी सर्व्हिस करत असला तरी तो म्हणला की आता माझे तिन्ही भाऊ दुसऱ्या घरी राहत आहेत, मला घर घेण्याची काही गरज नाहीये, मी माझी फॅमिली, माझे आई वडील या घरात व्यवस्थित राहतोय, त्यामुळे ते तिथेच राहिले. म्हणजे सांगायचं तात्पर्य असा की ज्यांच्यामध्ये क्षमता होती, जेव्हा गरज होती त्या गरजेनुसार ते प्राणी हे विकसित झाले, मॉडिफाय झाले, आणि जेव्हा गरज नव्हती तेव्हा मात्र ते आहे तसेच राहिले. तर अशा पद्धतीनं हे इव्होल्युशन जसं माणसामध्ये झालं तसंच मग प्राण्यामध्ये सुद्धा झालं. तर आता आपण ऍक्च्युअल पाहूयात की कशा पद्धतीनं इव्होल्युशन हे झालं. सो हिअर वी आर गोइंग टू सी actually that how the human evolution has taken place. So just see the first picture. This picture gives the information that how the evolution has taken place. So if you just consider here, so just consider this is a bark of a tree, and from here these are the two branches. These are the two branches. So first branch is very small one, where the animals like lemur and tarsus they have developed. म्हणजेच काय, तर हा एक झाडाचा बुंधा आहे. या बुंध्यापासून दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रांचेस आल्या की ज्या ब्रांचेस मध्ये आपल्याला लेमूर आणि टार्सस हे आपल्याला मिळाले. आणि दुसरी जी फांदी आहे या फांदीमध्ये मात्र वेगवेगळ्या प्रकारचे एनिमल्स आपल्याला मिळाले. सो इफ वी गो टू द इव्होल्युशन पार्ट as far as these animals are concerned, then we can see this chart. So the human beings comes under the order primate. म्हणजे मानव हा प्रायमेट या ऑर्डर मध्ये येत असतो, आणि प्रायमेट ही ऑर्डर दोन सब ऑर्डर मध्ये डिवाइड झाली. एक आहे ती प्रोझिमी आणि दुसरी आहे ते अँथ्रोपॉइडिया. तर ही जी प्रोझिमी जी आहे बघा, इथं तुम्हाला दोन ब्रांचेस दिसतात. असं समजा की हे झाड आहे, या झाडाच्या या दोन फांद्या आहेत. तर पहिली जी फांदी मी तुम्हाला दाखवली ती ही प्रोझिमी, आणि दुसरी जी फांदी दाखवली ती ही अँथ्रोपॉइडिया. मग ह्या प्रोझिमी पासून आपल्याला लेमूर, लॉरिसेस, टार्सियस हे एनिमल्स की जे आपल्याला इथं पाहायला मिळतात. हे बघा, ही जी पहिली फांदी आहे या फांदीपासून आपल्याला लेमूर आणि टार्सेस असे मिळाले की जे सब ऑर्डर प्रोझिमी मध्ये आले. तर याच्या उलट ही जी दुसरी फांदी आहे की ज्याला आपण सब ऑर्डर अँथ्रोपॉइडिया म्हणली,
तर ही अँथ्रोपॉइडिया कशा पद्धतीने डेव्हलप झाली, तर अँथ्रोपॉइडिया ही 3 भागामध्ये आलं. पहिलं म्हणजे न्यू वर्ल्ड मंकी, की ज्याच्यामध्ये स्क्वेरल मंकी म्हणलं जातं. त्याच्यानंतर ओल्ड वर्ल्ड मंकी, की ज्याच्यामध्ये बबून्स आणि लंगूर्स हे इन्क्लूड होतात. आणि तिसरं म्हणजे होमिनॉइडिया, की ज्याच्यामध्ये टेलर्स आणि एप्स हे निर्माण होतात. सो दिस Anthropoidea is divided into 3 parts, that is New World Monkey, Old World Monkey and Hominoidea. मग ह्या होमिनॉइडिया पासून तुम्हाला 3 प्रकारच्या फॅमिली आल्या, की ज्यातली शेवटची जी फॅमिली आहे ती होमिनिडी. या होमिनिडी मध्ये आपण येतो म्हणजे ह्युमन बीइंग. याचा अर्थ असा की जर का आपण उलट दिशेने जर गेलो तर होमिनिडी बिलॉंग्स टू होमिनॉइडिया. होमिनॉइडिया हे येतं अँथ्रोपॉइडिया आणि अँथ्रोपॉइडिया येतं प्रायमेट. म्हणजेच हेच आपल्याला पहिल्या पिक्चर मध्ये हे बा इथं तुम्हाला हे पाहायला मिळतं. हे अँथ्रोपॉइडिया मध्ये येणारे हे सगळे, की ज्याच्यामध्ये लॉरिस हा 60 ते 65 MYA याचा अर्थ मिलियन्स इयर्स ॲगो, म्हणजे 60 ते 65 लाख वर्षापूर्वी यांची उत्पत्ती झाली असावी असं म्हणलं जातं. सो लॉरिस 60 to 65 million years ago, the new world monkey 35 million years ago, then old world monkey that is 25 million years ago, then gibbons 18 million years ago, then orangutan 12 million years ago, then chimpanzee 6 to 7 million years ago, and then from this chimpanzee the Homo series is developed, that is Homo habilis, Homo erectus, Homo sapiens, like this, and from this the new modern man is developed. So this picture gives you the concrete evidence as far as the evolution is concerned. ह्या पिक्चर मध्ये तुम्हाला क्लिअर कट अशी आयडिया येते की कशा पद्धतीनं हे इव्होल्युशन हे झालेलं असावे. Now if you just look at the journey of human evolution, as I said that the suborder Prosimi comes under these two, that is the lemurs. Here I have given you the period, किती वर्षापूर्वी त्यांची उत्पत्ती झाली असावी, त्या प्रत्येकाचा मी इथं पिरियड दिलेला आहे. तर हे दोन तुमचे वेगळ्या याच्यामध्ये येतात आणि नंतर इथून आपल्याला खऱ्या पद्धतीनं फॉसिल्स रेकॉर्ड आहे. So we have a fossils record right from the Dryopithecus to the modern man. So here we are going to see in detail about each and every steps as far as the human evolution is concerned. So just remember that from Dryopithecus we have a concrete evidence as far as the fossils record is concerned, and in earlier video I have shown you that the paleontology, which is considered as a study of fossils, so that science played very important role as far as the evolution is concerned. So all these stages we are going to see in detail. So this human being is evolved somewhere around 210 million years ago in the Mesozoic era, and it is considered that they developed from the reptiles, where the rat-like creatures are found. Now, from these rat-like reptiles, very gigantic reptiles as well as the dinosaurs were evolved. You know the dinosaurs, you have seen the pictures of dinosaurs, how big they were. किती मोठ्या प्रमाणात होते, किती त्यांना खाद्य लागत होतं, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. So when the dinosaurs become extinct, the two groups of mammals, that is marsupials and placentals, were evolved in the late Mesozoic era. हा जो मी तुम्हाला वरती Mesozoic era सांगितला की जो 210 वर्षापूर्वीचा होता, ह्या 210 वर्षापूर्वीच्या याच्यामध्ये तुम्हाला इथे दोन मार्सोपियल्स आणि प्लॅसेंटल्स असे हे दोन ग्रुप मिळाले, की ज्या प्लॅसेंटल्स मध्ये तुमचे स्मॉल इन्सेक्ट ईटर ॲनिमल्स आले. हे जे तुम्हाला खाली जे दोन दिसत आहेत हे स्मॉल इन्सेक्ट ईटर्स ॲनिमल्स आहेत, की ज्याच्यामध्ये तुमचं ट्री श्रूज आहेत, टार्सियर्स आहेत, लेमूर्स आहेत, हे सगळे
तुम्हाला ॲनिमल्स मिळाले. नॉट ओनली दिस, बट monkeys, apes and mans, all they were developed during this period. So from anthropoids, including monkeys, apes and man were developed. So it means that anthropoid पासून हे सगळ्या प्रकारचे प्राणी यांची उत्पत्ती झाली असावी असं मानलं जातं. Okay. Now we have seen this chart as far as the evolution is concerned. Now we will go in detail as far as the each stage is concerned. Now, so here the present day biologists believe that apes and mans evolved some 24 million years ago. Biologists असं मानतात की मानव आणि एप या दोघांची उत्पत्ती साधारणतः 24 लाख वर्षापूर्वी ही झाली असावी. कुणापासून झाली तर ड्रायोपिथेकस, जो मी तुम्हाला सुरुवातीला दाखवला तो ड्रायोपिथेकस. आपण परत पाहूयात त्याचा पिक्चर. हा बघा तुमचा ड्रायोपिथेकस आहे. तो कसा चाललाय, जरी तो चालत असला दोन पायावरती तरी झालं तर त्याला हाताची थोडीफार त्याला मदत घ्यावी लागते, राईट. तर हा ड्रायोपिथेकस याच्यापासून आपल्या मानवाचे सगळे फॉसिल्स मिळायला लागले. म्हणजे ड्रायोपिथेकस असं का म्हणायचं, तर ड्रायोपिथेकस हा मुळात सापडला कुठे तर एन्शियंट ग्रीक मध्ये सापडला. So Dryopithecus found in ancient Greek, where drus means oak tree and pithecus means the ape. म्हणजे हा प्राणी जो होता हा ओक या झाडावरती आढळत होता, एप सारखा दिसत होता, म्हणून त्याला ड्रायोपिथेकस असं म्हणलं गेलं. So hence the name Dryopithecus is given. Here the interesting thing is that Dryopithecus had the feature of both ape and man, indicating their common ancestry. So if you just go to the earlier video, that is the connecting link. So there I have given you the information about the connecting links. So same way here, this Dryopithecus is considered to be the connecting link between the ape and man. म्हणजे त्याचा अर्थ असा की एप आणि माणसामधला हे ड्रायोपिथेकस ही एक दुवा आहे की ज्या दुव्यामध्ये तो सांगतोय की मी म्हणजे आत्ताचा जो मानव आहे तो ड्रायोपिथेकस पासून निर्माण झाला. मग ड्रायोपिथेकस पासून रामापिथेकस, शिवापिथेकस हे आले. आता हे नाव कसे दिले गेले तर शिवापिथेकस हा भारतामधल्या शिवालिक हिल्स मध्ये तो सापडतो आणि म्हणून मग त्याला ते नाव दिले गेलं. सो इट इज अ कॉन्क्रीट एव्हिडन्स ॲज फार ॲज द डायरेक्ट इव्होल्युशन इज कन्सर्न. त्यामुळे डायरेक्ट इव्होल्युशनच्या मानवाच्या उत्क्रांतीसाठी हा पूर्णपणे ठोस असा पुरावा हा इथं दिला गेला. सो ड्रायोपिथेकस, वन्स अगेन वी विल गो बॅक टू द अर्लियर स्लाइड. सो जस्ट सी हियर, दिस इज युअर ड्रायोपिथेकस. फ्रॉम दिस ड्रायोपिथेकस द रामापिथेकस इज डेव्हलप्ड. So this is a concrete evidence as far as the evolution is concerned. Then from Shivapithecus, Ramapithecus and Shivapithecus, the next stage comes to be the Australopithecus. Now this Australopithecus Afarensis, the Afarensis is a genus, so which was found in Africa, and hence the name is given as Afarensis, and this Australopithecus were evolved about 5 million years ago in Africa. So just see how this Australopithecus looks like. So here from Ramapithecus, Australopithecus is developed. हा Australopithecus जो होता हा याच्या हातामध्ये बघा तुम्हाला शस्त्र दिसतंय. आतापर्यंत शस्त्र तेन असं तुम्हाला कुठे दिसलं नाही आणि बऱ्यापैकी तो आता दोन पायावरती चालत आहे आणि हंटिंग सुद्धा तो हळूहळू करतो आहे. छोट्या छोट्या प्राण्यांची तो हंटिंग करून आपली उपजीविका करत होता. म्हणजे या सगळ्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितला तर इन्सेक्ट ईटर पासून ते हळूहळू छोटे छोटे प्राणी मारून खाण्यापर्यंत मानवाचा विकास होत गेला. मग जसं त्यांचा विकास होत गेला, जसं त्यांच्या अन्नामध्ये विकास झाला, त्यांच्या खाण्यामध्ये विकास झाला, तसं त्यांच्या ब्रेन मध्ये पण हा विकास होत गेला, त्यांच्या मेंदूमध्ये पण विकास होत गेला.
ऑस्ट्रेलोपिथेकस gives rise to the genus होमो. मग होमो मध्ये बरीचशी सिरीज आपल्यामध्ये येते. मग होमो इरेक्टस येतो, होमो हिबिलिस येतो, नंतर होमो सेपियन्स येतो. तर हे सगळे नंतर मग एका सिरीज मध्ये पुढे येत जातात. तर ही होमो सिरीज जी आहे ही साधारणतः 2 लाख वर्षापूर्वी ही आफ्रिकेमध्ये आली असावी असं मानलं जातं. So this Australopithecus gives rise to the genus Homo somewhere around 2 million years ago in Africa. Okay. Then Homo erectus, which is found in Africa, that is called as the upright man. ह्या Homo erectus ला मग upright man म्हणलं जातं, which appeared 1.7 million years ago. आणि हा जो होमो इरेक्टस जो आहे, परत आपण ती स्लाइड पाहूयात. हे बघा, हा जो तुमचा ऑस्ट्रेलोपिथेकस झाला, ह्या ऑस्ट्रेलोपिथेकस पासून जो आला तो तुमचा स्किल्ड ह्युमन म्हणजे तुमचा होमो इरेक्टस आला, की जो सरळ उभा राहत होता, जो सरळ आपल्या 2 पायावरती उभा राहत होता, चांगल्या प्रकारचे तो शस्त्र निर्माण करू शकत होता आणि हंटिंग सुद्धा तो करू शकत होता. तर मग हा होमो इरेक्टस जो आहे हा साधारणतः 1.7 लाख वर्षापूर्वी हा आफ्रिकेमध्ये सापडला, की जो ऑस्ट्रेलोपिथेकस पासून हा पुढे आला. होमो इरेक्टस गिव्स राइज टू होमो सेपियन्स फाउंड इन नॉर्थ सेंट्रल आफ्रिका. नॉर्थ सेंट्रल आफ्रिका मध्ये हा होमो सेपियन्स सापडला समवेअर अराउंड 5 लाख years ago and replaced होमो इरेक्टस there. But in Asia, Homo erectus survived for another 2,50,000 years ago and was eventually replaced by Homo sapiens. आणि आशियामध्ये मात्र हा होमो इरेक्टस जो आहे तो साधारणतः 2,50,000 वर्षापूर्वी हा होमो सेपियन्स मध्ये आला. हा होमो सेपियन्स जो आहे तो याच पिरियड मध्ये तुमचा नेंडरदल मॅन पण आला. देन अपियर द नेंडरदल मॅन, की ज्याला होमो सेपियन नेंडरदॅलेन्सिस असं म्हणलं जातं, की जो तुमचा हा मॉडर्न माणसाशी परत संबंध आला. हे बघा इथं तुम्हाला दिसत आहे की ऑस्ट्रेलोपिथेकस पासून स्किल्ड ह्युमन मॅन आला, स्किल्ड ह्युमन मॅन पासून मॅन विथ इरेक्ट पोस्चर आला आणि हा नेंडरदल मॅन आला. बघा हा नेंडरदल मॅन कडे किती मोठं वेपन आहे. आणि मग तो मोठमोठाले हिंस्र प्राणी सुद्धा त्याची सुद्धा शिकार करायला लागले. तर अशा पद्धतीने त्याच्यापासून मग नंतर क्रो मॅग्नम मॅन आला, की जो खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिकारी करत होता. वेगवेगळे त्याचे कॅरेक्टर होते, ते परत आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. फक्त तुम्हाला त्याच्या फिगर दाखवण्यासाठी, ते कसे दिसत होते हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला परत ही स्लाइड दाखवतोय. सो होमो सेपियन इज डेव्हलप्ड and the Homo sapien Neanderthalensis resembles to the modern man. Now, so this is all about the series as far as the development of a human being is concerned, and then the Homo sapien Neanderthalensis gives rise to the Cro-Magnon man somewhere around 34 years ago and replaced the Neanderthal man. So it is believed that from Cro-Magnon man, our modern man, that is Homo sapiens is developed somewhere around 10,000 years ago. Right? साधारणतः 10,000 वर्षापूर्वी हा होमो सेपियन म्हणजे आजचा मॉडर्न माणूस हा निर्माण झाला असावा असं म्हणलं जातं. Now, if we just look at the development of a human brain, right? So, if you consider the development of human brain within the Homo series, then we will come to know that from genus Homo, it is found somewhere around 20 lakh years ago that the development of a human brain takes place. That is the development of cranium takes place. Now, if we compare the cranium capacity within this genus Homo, then we'll come to know that in case of a Homo habilis, the cranial capacity is 650 to 800 cc.
हा जो होमो हिबिलिस जो होता त्याची ब्रेनची कॅपॅसिटी जी होती ती 650 ते 800 सीसी होती आणि तो टूल्स पण तयार करत होता, दगडापासून वेगवेगळ्या प्रकारचे हत्यार सुद्धा तो तयार करू शकत होता. होमो हिबिलिस नंतर जो आला तो होमो इरेक्टस, की ज्या वेळेस त्याची ब्रेनची कॅपॅसिटी ही 940 सीसी होती. तो सरळ चालत होता. त्याच्यामध्ये चीन म्हणजे हनवटी आपण जी म्हणतो ती हनवटीची डेव्हलपमेंट फारशी नव्हती, पण त्याला आग लावणे, विस्तव पेटवणे आणि तिथं मग त्याच्यापासून स्वतःचं संरक्षण करणे, अन्न शिजवून घेणे, अशा काही गोष्टी तो करत होता. देन फ्रॉम होमो इरेक्टस कम्स टू बी द होमो नेंडरदॅलेन्सिस, की ज्याचा फॉसिल हा नेंडरदल व्हॅलीमध्ये आढळला, की जे जर्मनीमध्ये आहे. राईट. तर मग हे म्हणून त्याचं नाव दिलं गेलं होमो नेंडरदॅलेन्सिस. याची क्रेनियल कॅपॅसिटी जी होती ती 1450 सीसी होती, की जी साधारणतः आजच्या ह्या मॉडर्न माणसाच्या क्रेनियल कॅपॅसिटी इतकी आहे. हा बऱ्यापैकी हुशार होता. इज क्वाईट इंटेलिजंट. देन दे बरीड देअर डेड बॉडीज विथ देअर टूल्स अँड वेअर सपोज टू परफॉर्म सेरेमनी. आणि त्यांच्यामध्ये मग त्यांचे जर का आप्त वारल्यानंतर ते त्यांचं दफन करत होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे असे समारंभ सुद्धा ते करत होते. म्हणजेच काय तर त्यांच्यामध्ये हळूहळू आता सगळ्या गोष्टीचं ज्ञान येत चाललं होतं. हळूहळू ते शेती पण करत होते आणि एकत्र राहत होते. कुटुंब पद्धतीमध्ये सुद्धा ते राहत होते. साधारणतः होमो इरेक्टस पासून माणसाची प्रगती ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाली. अँड देन कम्स टू बी द होमो सेपियन्स fossils, which is known as a Cro-Magnon man, and here the cranial capacity is 1600 cc. 1600 cc खूप मोठ्या प्रमाणामध्ये cranial capacity होती. Now, if you just consider the fossil records of this Homo sapiens species, then fossils of these mans were found in a large skull, then rounded forehead, distinct chin, narrow nose, eyebrows, ridges than broad face, expert in hunting and painting, made tools and weapons such as spearhead, bows and arrows. हा जो होमोसेपियन जो होता ज्याला आपण क्रोमॅग्नम म्हणलं, तर हा खूप डेव्हलप झाला होता. त्याची ब्रेन कॅपॅसिटी सुद्धा खूप मोठी होती. साधारणतः 1600 सीसी एवढी त्याची ब्रेन कॅपॅसिटी होती. डोकं जे होतं ते साधारणतः गोल आकाराचं डोकं होतं आणि चांगल्या पद्धतीची अशी हनवटी त्याची होती. नाक सुद्धा चांगल्या पद्धतीचं होतं. आयब्रोज डेव्हलप झाले होते आणि शिकार करणे, पेंटिंग करणे, पेंटिंगची कला त्याला या काळामध्ये समजली होती आणि वेगवेगळे हत्यार त्यांनी डेव्हलप केले होते. उदाहरणार्थ असं ॲरो तयार करणं किंवा धनुष्यबाण तयार करणं, भाला तयार करणं, अशा पद्धतीचे वेपन्स, शस्त्र त्यांनी तयार केले होते की जेणेकरून तो शिकार करत होता आणि आपल्याला हवं ते अन्न तो मिळवत होता. आणि या होमोसेपियन्स पासून मग नंतर आपले जे नवीन मॉडर्न मॅन झालं त्याचं सायंटिफिक नेम आहे होमोसेपियन्स सेपियन्स. इट मीन्स इट इज द मॉडर्न मॅन. सो इफ यू जस्ट लुक ॲट this, then comes to be the Neanderthal man. So I have given you the information as far as the Neanderthal man is concerned. So if you consider all these things, then once again we will go back to the first picture, that is the earlier one. Now you will understood that this is a big tree. From this big tree, this is the bark of a tree which gives main two branches. One is this one, then second one is this one. So if you just consider, once again we will go back to your chart, that is the first branch which goes, then this is called as a prosimy, and second very large branch that is called as a anthropoidea. So from this anthropoidea all these animals are developed, but if you consider all these animals as such, then their ancestor is same, their ancestor is one. So from one ancestor, all these animals have developed. Therefore, like this, the evolution
of the human beings has taken place. So at the end, let me say that thank you very much for observing these videos. Please like, share and subscribe my channel so as to get such type of more interesting and informative videos. Thank you very much.